ॲन इपिटमी ऑफ करेज, स्टीफन हॉकिंग. विद्यार्थी मित्रांनो, आपण तुमच्या पाठ्यपुस्तकातील 2.4 ॲन इपिटमी ऑफ करेज हा पाठ पाहणार आहोत. या पाठामध्ये डॉक्टर स्टीफन हॉकिंग यांची प्रेरणादायी कथा मांडली आहे. दुर्धर अशा आजाराने ग्रासलेले असताना देखील अपंगत्वावर मात करून असामान्य धैर्य, जीवनाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन इत्यादी गुणामुळे सध्याच्या शतकातील ते महान वैज्ञानिक आहेत. चला तर मग सर्वांनाच प्रेरणादायी असणारी त्यांची कथा पाठातून समजून घेऊया. तुम्ही तुमची वही व पेन सोबत ठेवा, म्हणजे पाठात आलेले नवीन शब्द तुम्हाला लिहून घेता येतील. ॲन इपिटमी ऑफ करेज म्हणजे धैर्याचे मूर्तिमंत रूप. वी ऑफन टेंड टू हाईड बिहाइंड आवर weaknesses, disabilities, handicaps, or mourn over them our whole life through. To mourn mean शोक करणे, कुढत बसणे. आपण अनेकदा आपल्या कमतरता, दुबळेपणा, अपंगत्व यांच्या पडद्याआड लपायचा प्रयत्न करतो. म्हणजेच एखाद्याची परिस्थिती गरिबीची असते किंवा एखादा अपंग असतो. जेव्हा एखादे यश मिळत नाही तेव्हा तो अपयशाचे खापर त्या कमतरतेवर फोडतो किंवा आयुष्यभर त्याचा विचार करून कुढत बसतो. डॉक्टर स्टीफन हॉकिंग, वन ऑफ द ग्रेटेस्ट सायंटिस्ट ऑफ दिस सेंचुरी, डिड नॉट डू सो. या शतकातील महान शास्त्रज्ञापैकी एक शास्त्रज्ञ डॉक्टर स्टीफन हॉकिंग यांनी मात्र तसे केले नाही. म्हणजे त्यांच्यातील कमतरता, दुबळेपणा किंवा अपंगत्व याच्या पडद्याआड ते लपले नाही. In spite of suffering from a very rare and dreaded disease, Dr. Hawking continued his research undaunted. Dreaded म्हणजे भयंकर किंवा भयानक. एका अतिदुर्मिळ व भयंकर असाध्य अशा आजाराला तोंड देत त्यांनी आपले संशोधनाचे कार्य अविरतपणे चालू ठेवले. His exemplary courage should inspire us to do our best even under ट्राईंग सर्कमस्टन्सेस. एक्झम्प्लरी म्हणजे अनुकरणीय. आपण कसोटीच्या प्रसंगालाही कसे उत्तम प्रकारे सामोरे जायचे याची प्रेरणा त्यांच्या अतुलनीय धैर्यातून घेतली पाहिजे. म्हणजेच त्यांनी जे अतुलनीय धैर्य दाखवले ते आपल्यासाठी प्रेरणादायी आहे. एक्झॅक्टली 300 years आफ्टर द डेथ ऑफ द ग्रेट सायंटिस्ट गॅलिलिओ, Dr. Stephen Hawking was born in Oxford, London on the 8th day of January 1942. महान शास्त्रज्ञ गॅलिलिओ याच्या मृत्यूनंतर बरोबर 300 वर्षांनी 8 जानेवारी 1942 साली लंडनमधील ऑक्सफर्ड येथे डॉक्टर स्टीफन हॉकिंग यांचा जन्म झाला. लिटिल डिड हिज पॅरेंट्स नो that one day their little boy would be hailed as one of the greatest scientists of this century. Hailed म्हणजे ओळखले जाते किंवा गौरवले जाते. त्याच्या पालकांना त्यावेळी जराही कल्पना नव्हती की त्यांचा हा लहान मुलगा या शतकातील थोर शास्त्रज्ञापैकी एक थोर शास्त्रज्ञ म्हणून ओळखला जाणार आहे. Neither could anybody imagine that his mind would soar up into space like light. आणि याचीही कोणी कल्पना केली नव्हती की त्याच्या बुद्धीच्या तेजाने आसमंत उजळून जाणार आहे. मोर इम्पॉर्टंटली, नन कुड प्रेडिक्ट दॅट ही वुड बी द व्हेरी इपिटमी ऑफ करेज. आणि त्यापेक्षाही महत्त्वाचे म्हणजे तो धैर्याचा महामेरू किंवा धैर्याचे मूर्तिमंत रूप म्हणून नावाजला जाणार आहे याचेही कोणी भाकीत केले नव्हते किंवा याचा कुणालाही अंदाज नव्हता. करेज इज अ वंडरफुल थिंग. धैर्य ही एक विलक्षण चीज आहे. इट इज दॅट क्वालिटी विच मेक्स पीपल नॉट लूज हार्ट वेन फेस विथ अ ग्रेट कलॅमिटी. कलॅमिटी म्हणजे आपत्ती. हा गुण असा आहे की यामुळे मनुष्य महाभयंकर संकटांनाही आपत्तींनाही सामोरे जाऊ शकतो. फक्त त्यासाठी गरज आहे ती धैर्याची. It would not be an exaggeration to say that Dr. Stephen Hawking, a living legend
of cosmology is the very personification of courage and hope. एक्झॅगरेशन म्हणजे अतिशयोक्ती. कॉस्मॉलॉजी म्हणजे विश्व उत्पत्ती शास्त्र. पर्सॉनिफिकेशन म्हणजे मूर्तिमंत रूप किंवा उत्कृष्ट नमुना. डॉक्टर स्टीफन हॉकिंग हे विश्वनिर्मिती शास्त्रातील एक आख्यायिका आणि धैर्य व आशावाद यांचे मूर्तिमंत रूप आहेत असे म्हटले तर अतिशयोक्ती ठरणार नाही. Except his mind, his whole body is bound to a wheelchair thanks to a cruel quirk of fate. Quirk of fate म्हणजे दैवाचा फेरा किंवा नशिबाची अनपेक्षित खेळी. नशिबाच्या अनपेक्षित खेळामुळे किंवा दैवाच्या फेऱ्यामुळे एक बुद्धिमत्ता सोडली तर म्हणजे मेंदू सोडून त्यांचे बाकी संपूर्ण शरीर व्हीलचेअरला जखडले गेलेले होते. 8. He is one of the greatest scientists of this century. असे असून देखील ते या शतकातील महान शास्त्रज्ञ आहेत. जणू काही त्यांनी आपल्याला दाखवून दिले की यशोशिखरावर जाण्यासाठी कोणतीही परिस्थिती आड येत नाही. An average child, Stephen grew up to be a normal teenager full of mischief and lots of love for music and mathematics. एखाद्या सर्वसाधारण मुलाप्रमाणे स्टीफन वाढले. भरपूर खोड्या काढणारा, गणितावर आणि संगीतावर पुष्कळ प्रेम करणारा असा एक किशोरवयीन मुलगा होता. Even though his father wanted him to study medicine, he was bent on studying mathematics. त्यांच्या वडिलांना वाटत होते की त्यांनी वैद्यकीय शिक्षण घ्यावे, परंतु स्टीफन यांचा कल मात्र गणिताकडे होता. The University of Oxford at that time did not have a course in mathematics, so he opted to study physics instead. मात्र त्यावेळी ऑक्सफर्ड विद्यापीठात गणिताचा अभ्यासक्रम नसल्यामुळे गणिताऐवजी त्यांनी भौतिकशास्त्राचा अभ्यास करायचे ठरवले. At the age of 17, Stephen started noticing that he was becoming increasingly clumsy and even fell down a couple of times for no reason. Clumsy म्हणजे अक्षम. स्टीफन 17 वर्षाचे असताना त्यांना त्यांच्या हालचालीत जडत्व, बोजडपणा जाणवू लागला आणि 1-2 वेळा ते काहीही कारण नसताना खाली पडले. This perplexed him and he went to see his family doctor, who diagnosed him as suffering from an extremely rare disease. Perplex म्हणजे गोंधळलेला किंवा संभ्रमित झालेला. विनाकारण खाली पडल्यामुळे ते गोंधळून गेले आणि त्यांच्या फॅमिली डॉक्टरकडे गेले. त्यांनी असे निदान केले की त्यांना अतिदुर्मिळ अशा आजाराने ग्रासले आहे. ALS or Lou Gehrig's disease that affects the nervous system and eventually weakens all the muscles of the body. तो आजार म्हणजे ALS किंवा लू गेरिग्स या आजारामुळे मज्जासंस्थेवर परिणाम होतो आणि शेवटी शरीरातील सर्व स्नायू कमकुवत होतात. Stephen says that even as a child, his muscle coordination was nothing to write home about. Nothing to write home about म्हणजे फारसे चांगले उल्लेखनीय नसलेले. स्टीफन म्हणतात, लहानपणी देखील त्यांच्या स्नायूंचा समन्वय फारसा चांगला नव्हता. He recollects that his handwriting would send his teacher into a fit of frenzy. Fit of frenzy म्हणजे भयंकर संताप, खूप राग येणे. त्यांची आठवण ते सांगतात की त्यांच्या हस्ताक्षरामुळे त्यांचे शिक्षक भयंकर संतापायचे, त्रस्त व्हायचे. Nor was he inclined towards sports. Nevertheless, this disease came as a bolt from the blue. A bolt from the blue म्हणजे धक्कादायक घटना. तसेच त्यांना खेळाची देखील आवड नव्हती. असे असले तरी त्यांच्या आजाराची ही बातमी त्यांच्या दृष्टीने धक्कादायक होती, त्यांना हादरवून टाकणारी होती. How much time he had left
ऑन दिस प्लॅनेट वॉज व्हेरी अनसर्टन. ते या भूतलावर किती काळ राहणार याची काहीच शाश्वती नव्हती. म्हणजे त्यांची जीवनयात्रा कधी संपेल हे कुणीही सांगू शकत नव्हते. द prognosis was bad and the doctor said they could not do much. प्रॉग्नोसिस म्हणजे आजारातून बरे होण्याचे निदान. डॉक्टरांनी त्यांच्या आजाराचे जे काही निदान केले होते ते खूप वाईट होते आणि डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार त्यांना फार काही करता येण्यासारखे नव्हते. Undaunted, Stephen decided to continue his research and even got engaged to a Jane Wild. Undaunted म्हणजे धैर्यवान किंवा हिम्मतवान. धैर्यवान स्टीफन यांनी खचून न जाता आपले संशोधन चालू ठेवायचे ठरवले आणि जेन वाइल्ड नावाच्या मुलीशी त्यांचा विवाह ठरला. हॉकिंग सेज दॅट ironic as it may sound, it is at this dismal stage he began enjoying life the most. Dismal म्हणजे उदास, निराशाजनक. हॉकिंग म्हणतात, तुम्हाला ऐकायला उपरोधिक वाटेल, परंतु याच निराशाजनक परिस्थितीत ते जीवनाचा सर्वाधिक आनंद घेऊ लागले होते. This he says was because he started living life for the moment and continued his doctoral research work with renewed vigor. vigor म्हणजे जोम किंवा सामर्थ्य. ते असे म्हणाले कारण त्यांनी या क्षणापुरते जगायला म्हणजेच भविष्याची चिंता न करता वर्तमानात जगायला सुरुवात केली होती आणि डॉक्टरकीचे संशोधनही नव्या जोमाने सुरू केले होते. In the meanwhile, the disease worked its way into Stephen's body and left him disabled. दरम्यानच्या काळात आजाराचा हळूहळू स्टीफन यांच्या शरीरावर परिणाम होऊ लागला आणि त्यामुळे ते बऱ्यापैकी अपंग झाले. He began studying the concept of black holes to get his PhD. By this time, he was confined to a wheelchair and was rapidly losing control of his hands and speech. Black holes म्हणजे कृष्णविवर. कॉन्फाईन म्हणजे मर्यादा आली किंवा अडकून पडले. त्यांनी PhDसाठी कृष्णविवर या संकल्पनेचा अभ्यास करायला सुरुवात केली. ते आता व्हीलचेअर म्हणजेच चाकांच्या खुर्चीला खिळून राहिले होते आणि त्यांचे हाताचे आणि वाणीवरचे नियंत्रणही झपाट्याने कमी होऊ लागले होते. द स्टडी ऑफ ब्लॅक होल्स स्पार्क हिज इमॅजिनेशन विथ ब्राईट आयडियाज. कृष्णविवराच्या अभ्यासाने त्यांना नवनवीन कल्पना सुचू लागल्या. ही मेड मेनी इपोक मेकिंग स्टेटमेंट दॅट शुक एस्टॅब्लिश थेरीज. इपोक मेकिंग म्हणजे युगप्रवर्तक किंवा युगनिर्माणक. त्यांनी केलेल्या अनेक युगप्रवर्तक विधानामुळे अगोदर सिद्ध झालेल्या सिद्धांतांना हादरवून टाकले. सायंटिस्ट बिलीव्ह दॅट द युनिवर्स बिगॅन विथ अ बिग बँग. शास्त्रज्ञांच्या मते या विश्वाची निर्मिती महास्फोटातून झाली आहे. टू एक्सप्लेन दिस कन्सेप्ट बेटर, स्टीफन इन्व्हेंटेड व्हॉट इज नोन ॲज लाय अल्जेब्रा. ही संकल्पना अधिक चांगल्या रीतीने स्पष्ट करण्यासाठी स्टीफन यांनी लाय अल्जेब्राचा शोध लावला. दो कॉन्फाइन्ड टू अ व्हीलचेअर विथ नो कंट्रोल ओव्हर हिज बॉडी सेव्ह अ फिंगर अँड विथ अ कॉम्प्युटर टू हेल्प हिम एक्सप्रेस हिज थॉट्स. शरीरावरचे नियंत्रण गेल्यामुळे ते व्हीलचेअरला खिळून राहिले होते, तरी बोटे त्यामधून वाचल्यामुळे संगणकाच्या मदतीने ते त्यांचे विचार व्यवस्थित मांडू शकत होते. डॉक्टर हॉकिंग इज ॲन अथॉरिटी ऑन प्रोफाउंड सब्जेक्ट्स ऑफ सायन्स. प्रोफाउंड म्हणजे सखोल किंवा गाढे अभ्यासक. डॉक्टर हॉकिंग विज्ञानातील सखोल अशा विषयातील अधिकारी व्यक्ती आहेत. न्यूमरस ऑनररी डॉक्टरेट्स अँड अवॉर्ड्स हॅव बीन bestowed on him. bestowed on म्हणजे बहाल केले किंवा दान केले.
असंख्य मानद डॉक्टरेट पदव्या आणि पुरस्कार त्यांना बहाल करण्यात आले आहेत. ही इज अ फेलो ऑफ द रॉयल सोसायटी अँड मेंबर ऑफ द US नॅशनल अकॅडमी ऑफ सायन्सेस. डॉक्टर हॉकिंग हे अमेरिकेच्या नॅशनल अकॅडमी ऑफ सायन्सेसचे सदस्य आणि द रॉयल सोसायटीचे फेलो आहेत. इन स्पाइट ऑफ being considered Einstein's equal in intelligence, Dr. Hawking is a very humble man. बुद्धिमत्तेच्या दृष्टीने डॉक्टर हॉकिंग यांना ज्येष्ठ वैज्ञानिक आइन्स्टाईन यांच्या तोडीचे मानले जाते. असे असूनही डॉक्टर हॉकिंग अतिशय विनयशील आहेत, नम्र आहेत. A simple down-to-earth man, he has authored many books dealing with his awesome ideas, keeping a layman in mind. Layman म्हणजे एखाद्या विषयातील विशेष ज्ञान नसलेला सामान्य माणूस. साध्या व विनम्र अशा या माणसाने त्यांच्या पुष्कळ पुस्तकामधील लेखनात अफाट कल्पना सामान्य लोकांना समजतील अशा भाषेत मांडल्या आहेत. हिज रायटिंग इज फुल ऑफ विट अँड ह्युमर. विट म्हणजे चातुर्य. त्यांचे लेखन अतिशय विनोदी आणि मार्मिक असते. व्यवहारीपणा व विनोद बुद्धी यांची सांगड त्यांच्या लेखनात आपल्याला पाहावयास मिळते. ही स्टाईल इज सो ल्युसिड दॅट नॉन सायंटिस्ट कॅन ऑल्सो अंडरस्टँड हिम. ल्युसिड म्हणजे स्पष्ट किंवा सुबोध. त्यांची लेखनशैली स्पष्ट व सुबोध असल्यामुळे शास्त्रज्ञ नसलेल्या लोकांनाही ती सहज समजते. हिज बुक अ ब्रीफ हिस्ट्री ऑफ टाईम इज वन ऑफ द बेस्ट सेलिंग बुक्स ऑफ अवर टाइम्स. त्यांचे काळाचा संक्षिप्त इतिहास हे पुस्तक या काळातल्या सर्वाधिक खपाच्या पुस्तकापैकी एक आहे. ऑन बिंग आस्क्ड हाऊ ही फील्स अबाउट हॅव्हिंग द ड्रेडफुल ALS, Dr. Hawking, the quintessence of optimism and hope, says, not very different from the rest. क्विंटेसन्स म्हणजे उत्कृष्ट उदाहरण. ऑप्टिमिझम म्हणजे आशावाद. त्यांना जर कोणी विचारले ALS सारख्या भयंकर आजार आपल्याला जडलेला आहे, याविषयी तुम्हाला काय वाटते, त्यावर आशावाद आणि सकारात्मकतेचे उत्कृष्ट उदाहरण असणारे डॉक्टर हॉकिंग म्हणतात, इतरांपेक्षा फार वेगळे वाटत नाही. आय ट्राय अँड लीड as normal a life as possible and not think about my condition or regret the things it prevents me from doing, which are not many. Regret म्हणजे दुःख किंवा खेद. मी शक्य होईल तितके सामान्य आयुष्य जगण्याचा प्रयत्न करतो आणि माझ्या या शारीरिक स्थितीबद्दल फार विचार करत नाही किंवा त्या आजारामुळे मला ज्या काही थोड्याशा गोष्टी करता येत नाही त्याबद्दल मी दुःख करत नाही किंवा खेद करत नाही. डॉक्टर हॉकिंग फर्मली बिलीव्स दॅट इन द नेक्स्ट मिलेनियम सायन्स विल डिस्कवर द कोर सिक्रेट्स ऑफ द युनिवर्स, इट्स ओरिजिन, इट्स हिस्ट्री अँड मे बी इव्हन प्रेडिक्ट इट्स अल्टिमेट डिमाइज. मिलेनियम म्हणजे 1000 वर्ष. डॉक्टर हॉकिंग्स यांचे ठाम मत आहे की पुढील 1001 वर्षात विज्ञानाला विश्वाची मूळ रहस्ये उलगडता येतील. विश्वाचा प्रारंभ, इतिहास आणि कदाचित विश्वाचा अंतिम नाश केव्हा होणार याचे भाकीतही वर्तवता येईल. लाईक डॉक्टर हॉकिंग, देर आर मेनी पीपल हू डिस्प्ले एक्झम्प्लरी करेज इन देअर लिव्स. डॉक्टर हॉकिंग्स यांच्याप्रमाणे असंख्य लोक आहेत जे आपल्या आयुष्यात असामान्य आदर्श असे ध्येय दाखवत असतात. Let us salute all those brave people who in spite of being disabled strive to do their best. आपल्या अपंगावर मात करीत अलौकिक कार्य करणाऱ्या सर्व धैर्यवान व्यक्तींना शतशः प्रणाम. डॉक्टर स्टीफन हॉकिंग यांची प्रेरणादायी कथा डोळ्यासमोर ठेवून चला आपणही आपल्यामध्ये ज्या काही कमतरता असतील, उणिवा असतील त्यावर मात करून जिद्दीने
चिकाटीने काम करून, अभ्यास करून यशाचे शिखर गाठूया. ओके, तुम्ही सर्वजण आनंदी राहा आणि महत्त्वाचे म्हणजे अभ्यास करत राहा.